असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबवर तुमका कशी वाटली स्नेहा सरोजची जोडी. आता हे आमचं स्लोगन सुरू झालं. आता ह्याच्यापासून आज आपली रेसिपी आहे दिवाळी स्पेशल आणि ती रेसिपी कोणती ते तुमका म्हणजे आम्ही दिलेल्या डिस्क्रिप्शन वरून किंवा युट्यूब टायटल वरून कळलाच असतात. पण तुमका सांगताय आज आपण करतो नान कटाई. आम्ही रवतो विरारला आणि इसर होता काय लाईट सर्रास जाता. आता सुद्धा तीच सिच्युएशन हा लाईट गेलेली आहे. मग आपण होता काय की घरच्या घरी नानकटाई कशी करूची कारण आपण देतो बेकरीवर जातो तर बेकरीवाला सांगता इरड जाता हा आणि मग ती कशी तेवढी स्वच्छता पण होईना तशी तुम्ही देत असाल तशी मी पण देतच होते पण इरड जातात एका पुरो दिवस जातात तर आपण थोड्या प्रमाणात घरी करूच्या तर मी तुमका थोड्या प्रमाणात सांगते तुमका जास्तीची करूच्या तर थोडा थोडा करा एक टाइम करत असाल तर ही थोडा प्रमाण बरोबर आहे आणि ही दिवाळीत पण करा तुम्ही क्रिसमसला करा आणि हेरवी पण तुमका चहा सोबत खाऊची तर करा हो ती चांगली लागतात मुलांना बाहेरून आणून देण्यापेक्षा ही घरच्या घरी आणि आमच्या इथे काय होतं लाईट गेली असेल ना तर वाट बघावी लागते त्याच्यापेक्षा ही म्हटलं ही साधी सोपी पद्धत होते पण तशीच खुसखुशीत आता तुमच्या समोर लाईव्ह मध्ये दाखवतो की ती कशी होते आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही बघितलेली बरी चला आता लोक इली काय बघूया नाही तर रेसिपीच्या प्रमाणात सुरुवात करताना होत आहे हा बघूया किती जण या आहेत रेसिपीचं प्रमाण तुम्ही आम्ही बोलतो पण आता एकदा मिक्स झाला तर तुमका दाखवूक नाही आता लवकर लवकर जॉईन असा तर येवा आणि आता प्रमाण बघा कारण प्रमाणच बरोबर हवं तूप कसा फेटायचा कसं काय तर आता तुमका दाखव हा प्रमाण चुकला तर तुमची रेसिपी चुकता त्याच्यामुळे तुम्ही साहित्य आणि एक कप मैदो त्याचा 1 कप पिठी साखर अर्धा कप बेसन त्याचा पाव कप रव त्याच्यानंतर अर्धा कप तूप वेलची पावडर आणि ह्यो हा बेकिंग सोडो आणि बेकिंग पावडर पण घेऊची हा ती ठेवलंय बाजूक मी चमचो ठेवलंय त्याच्यासाठी ह्यो बघा आणि हे आपले काजू आणि बदाम इच्छानुसार कट करूचे असते आता तुमच्याबरोबर लाईव्ह बोलता बोलता जे बेक होता तोपर्यंत करू आपण कट आता ह्या फेटूचा त्यासाठी आधी मी कालच बोललंय लाईव्ह मध्ये की आपण सगळे पिठा चाळून घ्यायची तर काय काय चाळायचा तर पहिलं घ्यायचो आपण मैदो आणि चाळण्याचे कारण काय आहे कारण हे पिठा हलकी होतात म्हणा आता मैद्याबरोबर मी ह्या बेसन पण घालून घेते जा मी अर्धा कप घेतलंय परत एकदा सांगते 1 कप मैदो तर अर्धा कप बेसन आणि पाव कप आपलं रव आता हे असा असा चाळला ना तर काय होता उडता तर उडू नये म्हणून काय करायचं ह्या बघा ही एक पद्धत ह्याने काय होतं आपला पीठ आहे ना उडत नाही कुणाक काय प्रश्न विचारायचे काय असतात तर तुम्ही सांगा आणि रेसिपी आवडत असेल तर डबल टॅप लाईक नक्की करा हो ही नानकटाई वहिनी तुम्ही खय शिकलात ही माका शाळेत शिकवलेली होती 9वी असते आमच्या शाळेत हो पदार्थ आमका शिकवलेले होते तिळाचे लाडू आणि नानकटाई जसे तुमच्या आताच्या मुलांच्या शाळेत असतं प्रोजेक्ट तसं वहिनीचा प्रोजेक्ट होतो रेसिपीचं म्हणजे तेव्हापासूनच ते कुकिंगची आवड त्यांना दिसूनच निर्माण झाली आता थोडंसं म्हणजे त्यांच्या बॅक कुकिंगच्या आवडीबद्दल सांगतोय हे बघा आपण कधी पण कुठलीही पिठा असतील तर चाळून घ्यायची हो बघा असा काही ना काय असताच तर बेसन मध्ये असतात किंवा रव्यामध्ये असतात हा पीठ हलका पण होता आणि असं काय असतात तर सुद्धा बाहेर निघून जातात हा आता आपण परत प्रमाण सांगूया जे नवीन आता जॉईन झाले असतील त्यांना आज आपण करतोय खुसखुशीत नानकटाई ती पण घरच्या घरी आणि ती पण आपण ओव्हन न वापरता म्हणजे घरच्या साहित्यामध्ये तव्यावर सुद्धा दाखवतो आणि अजून एक असा वस्तू तवो सोडलो काय ती कोणती त्याच्यासाठी तुमका ही रेसिपी बघत राहायची लागतली आणि पटापट व्हिडिओ हे दुसऱ्यांका पण शेअर करा ज्यांका नानकटाईची रेसिपी होई असतात आता तर आम्ही चाळून ठेवलंय बघा मैदो 1 कप अर्धा कप बेसन पाव कप रव या मी वजनी प्रमाणात बघू गेलो ना मैदा तर पाव किलो आता ह्या पाव किलो मैद्यापासून आपले किती नानकटाई होतात ते बघूया तुमका दाखवत आहे अर्धा किलो तर होय कारण माझं दिवाळीचं आता प्रमाणच आहे की जर तुमका अर्धा कप करूचा अर्धा किलो खर्चे करूचे असतील ना तर तुम्ही पाव किलोचं साहित्य वापरा आता ह्या फेसत आम्ही सगळा बोलतो तुमका प्रमाण वगैरे तूप आणि साखर एकत्र करून घ्या आता हय तुमका डालडा वापरूचा असत ना तरी चालात असा काय नाही की डालडा वापरला तरी व्यवस्थित होतं अगदीच तापण नाही वापरूचा तर रिफाईंड तेल वापरायचा बिना वासाचा त्यांनी सुद्धा होतं मी 1 वर्ष ती पण करून बघितलेलं 1 वाटीची आता ह्या इतपत फेसायचा जोपर्यंत ह्या काय होत नाही पांढरा
तुमच्याकडे जर हँड बेंडर असतात ना, हा त्याने फेटलात तर नंबर 1. पण आता तुमका काय झालं, आमच्या इकडे गेली लाईट, हा आता तुमका हँड बेंडरने पटकन झपकर झुप 5 मिनिटात रेडी. आणि दुसरा पण एक पर्याय आहे, ताण असतात तर मिक्सर घरोघरी हा. असतात, त्याने सुद्धा तुम्ही पिठी साखर आणि तूप असा फेटून घेऊ शकता. फेटणं ह्या महत्वाचं हा आहे. सल्लग नाही फेटायचा, त्यांना काय होता पाणी होतलं तुपाचा वितळून जातलो, गरम होतलो ना मिक्सर, म्हणून थांबून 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 मग तसा क्रीमी टेक्स्चर येतात. जर तुमच्यापैकी कोण लाईव्ह बघत असतात आणि ज्यांका तुमच्या दुसऱ्या कुठल्या मैत्रिणी तुमका माहिती असत नानकटाई करूची, आता त्याका पटापट हे व्हिडिओ शेअर करा आणि सांगा लाईव्ह रेसिपी चालली आहे तर येवा. आणि बघा. आमचा ह्यो व्हिडिओ डबल टॅप करून लाईक सुद्धा करा. हा, तसं बरीच जण लाईव्ह आलेली आहे. सगळे म्हणतायत हाय नेहा, ओनली शॉर्ट्स, एस्ट्रो हाय नेहा, निनाद, गजानन, संगीता. आता ही जी लाईव्ह आहेत ज्यांनी कमेंट केली आहे त्यांची नावं मला कळत आहेत. बघा आता ते बेसन असं पूर्ण सफेद सफेद तुपासारखं होतं, हे हिला तुपासारखं नाही, आपल्या दही सारखं दिला नाही हो, बेसन Texture. नाही, ह्या आपला तूप आपला असा एकदम सफेद हो गया. आता पिवळा होता ना, तर आता थोडासा अपवाईट झाला. आता किती मिनिटं फेसूचा तोपर्यंत तुमका सरोज आपला प्रमाण सांगता. बघा आता तुमका सांगते मी, आज प्रमाण लिहून ठेवलंय, कारण कसं होतं प्रमाण वर खाली झालं तर मी तुमका मगाशी सांगले की प्रमाण वर खाली झालं तर आपला बाचकाक होता आणि रेसिपी चुकता. त्याच्यामुळे 1 कप या कपाचं माप सांगताय तुमका, कोणती 1 वाटी घ्या, त्या वाटीनुसार बाकी सगळा प्रमाण घ्या. तर इतर आम्ही 1 कप मैदा घेतलाय, त्याच्या अर्धा कप बेसना, त्याच्यानंतर त्या अर्ध्या कपाचा पाव कप आपण रवो घेतलो, तो पण बारीक रवो, जाडो नाही, एकदम 0 नंबरचं बारीक रवो. जाडो जर घेतल्यात तर मिक्सरला वाटा, तरी पण तुम्ही बारीकच घेवा, बारीक गावता. त्याच्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे, अर्धा कप तूप घेतला आहे, जे आता वहिनी फेटतायत, त्याच्यामधली तूप नसतात तर डालडा किंवा रिफाईन ऑइल सुद्धा अर्धा कप तुम्ही घेऊ शकता. 1 कप पिठी साखर आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि तेवढीच अर्धा चमचा बेकिंग सोडा. त्याच्यामुळे आपली नानकट चांगली फुगणार. घरी करूची आहेत ना तर बेकिंग पावडर आणि सोडा तुम्ही नक्की वापरा, नाहीतर मी दरवर्षी किलोची करते ना, ती माका बरोबर 3 किलो भरतं. ती नानकटा 1 किलो मैदो घेतलाय ना तर 3 किलो होतात ती. मग ती मी त्याच्यात सोडो वगैरे कायो घालत नाही, पण ह्या प्रमाण घालते, मैदो पिठी साखर, बेसन आणि रवो, ह्या मी प्रमाण घालते. आज आम्ही बनवतोय खुसखुशीत अशी घरच्या घरी बिना ओव्हनची नानकटाई, जी दिवाळीसाठी सगळ्याच लोक बनवतात, आम्ही पण बनवतो. आणि त्याची चव जी असते ना ती 1 नंबर भारी असते. तुम्ही सुद्धा यावर्षी नक्की बनवून बघा आणि आमका खाली कमेंट करून सांगा की तुमका कशी वाटली. आणि आमचा या युट्यूब लाईव्ह तुम्ही बघता परब किचन, जर त्याचे व्हिडिओ तुमका बघूचे असतात तर युट्यूब परब किचन वर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि लाईव्ह व्हिडिओ सुद्धा बघू शकता. बघा आता फेटून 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 येतो टेक्स्चर जो म्हणतात, कलर, तो आता बऱ्यापैकी सफेद होईल. हयच तुमका मेहनत करूच्या, पीठ एकदा घातलास ना की तुमका काय नाही. काय भेटतात जे आता नवीन जॉईन झाले त्यांना डालडा किंवा तूप ना, आम्ही तूप घेतला ते आणि साखर, अर्धा वाटी तूप आणि 1 वाटी साखर, पिठी साखर. हा, साखर अख्खी नाही घ्यायची, ती मिक्सरला लावून तुम्ही पिठी साखर करून घेऊ शकता. आता रेडीमेड पिठी साखर मिळते ती सुद्धा चालत, पण ती चालूची लागते कारण त्याच्यात गटळे असतात. साखर तुम्ही घरी वाटून जास्त वेळ ठेवला तरी गटळे होतात, साखरेत हवा लागताना मग ते गटळे होतात. आता हे बघा किती वेळ, आता जवळजवळ मला वाटतं 10 मिनिटं होय दिली, बहिणी अजून फेटतेच आहे. हँड बेंडर असतं जसं मी सांगलं असतं ना तर झटपट झाला असता, पण सध्या लाईट नाही आहे त्याच्यामुळे पर्याय नाही. आता वाईज मी फेटू का, मदत करू, हात दुखले असतील तर. आता तू हा, आणि हे एकाच दिशेने फेटूचा असता का असाही फेट, फक्त फेटाक वया, कलर चेंज झालो की फेटला. कारण आपण काय करतो, केकचा जो मिक्सचर असतं ना त्याच्यामध्ये बहुतेक वेळा आपल्याला सांगितलं जातं की एकाच दिशेने फिरवा, म्हणजे त्याच्यामध्ये एअर जमा होता, हवा जी होता ना ती, म्हणून विचारलंय. आता जसं मी गेल्याच व्हिडिओमध्ये सांगलंय ना वहिनी, का तर मीच प्रश्न विचारतो, तुम्ही खाली काय प्रश्न विचारणार नाही रेसिपी बद्दल, म्हणून म्हटलं मीच प्रश्न विचारतोय. आपली रेसिपी ही A1 होतली बघा, कारण वहिनीने ही 3-4 वेळा ट्राय केलेली आहे, 3-4 वर्षापासून करता. आणि गेल्या वर्षी पण आम्ही ते दाखवलं होतं. त्याच्या गेल्या वर्षी 3 वर्ष सलग आम्ही दाखवतो तुमका, आता आम्ही लाईव्ह मध्ये दाखवतो. हा, म्हणजे ही तशीच ऑर्डर, तुम्हाला कुठेही असं वाटणार नाही की बाबा, काही जणांना बेकरीचा पर्याय पण नसतो, लय लांब असता, मग कोण जातला. आता आमका हय इलव ना
तर आमका नाला सोपाऱ्याशिवाय बेकरी नव्हती. गावात असं होता ना. हा गावात होता. आता माझ्या बहिणीच्या गावी गेलेले तर एकदम ते काय म्हणतात तो बाजार भरतात थंय बेकरी आहे. देवगड देवगड नाही, देवगडवरून शिरगाव शिरगावात शिरगाव. थंय जाऊचा लागला. आता हा. होता वाडीमध्ये तर त्यांची लांब होती बेकरी. मग खय तेवढे मोठे डबे आणि टोप नेणार. मग तुम्ही काय करा, जर जवळ असाल तर गोळे करून जरी दिलास ना तरी चालत. त्या पीठ सगळा घरी तयार करायचा, गोळे करायचे हा. आणि मग ते पत्रे देतात. आता गेल्या वर्षी पत्रो 25 रुपये होतो आहे. मी गेल्या वर्षी म्हणजे केलेले. एक पत्रो वर किती हा, येतात मग? त्याच्यावर फक्त 20च नानकटा राहतात. 20 आणि त्याचे 25 रुपये द्यायचे लागतात. 25 रुपये द्यायचे लागतात. हा. पण आणि असा पण नाही ना, तुम्ही जास्तीची ठेवू शकतास, पण ती कडेन जर ठेवलास मग ती कडेने खराकतली. त्याच्यानंतर खराकतली मालवणी शब्द नोट डाऊन करा. खराबतली. त्याच्यानंतर आणखीन जवळ जवळ ठेवलास तर ती फुलूक जागा नाही, मग एकमेकात चिकाकतली. चिंचेची कशी पट्टी असतात तशी पट्टी होतली, दसतली एकमेकात. कल्पना लिहिते, कल्पना सुदानी काय शादिनी शाहू. ओके, त्यांनी लाईक केलेलं आहे. जर आता कोणी जॉईन झाला असेल ना, धन्यवाद धन्यवाद. जर आता कोणी जॉईन झाला असेल तर तुमका सांगतो, आज आपण बनवतोय बिना ओव्हनची झटपट अशी होणारी घरच्या घरी नानकटाई. झटपट तर होत नाही, एका बहुत वेळ लागतं, कारण फेटूकच आपण आता जवळजवळ 15 मिनिटं झाली, म्हणून झटपट हा शब्द चुकीचा, सॉरी. घरच्या घरी होणारी आपण फक्त घरच्या घरी आपल्या नजरेसमोर बेक झाले. हा. आणि कधीही वाटला मन की बाबा आज माका वेळ हा तर करूया, ही तुम्ही दिवाळीच्या नंतर पण आसपास केलास तरी चालेल. आपला कसा फराळ झालो की बिंदास असतो, मग ही दुपारच्या वेळेत केलास तरी चालत. हा, सगळं मेन म्हणजे करंजी झाली की हे बघा, मी असं हे ह्याला लागतंय ना, ते जरा आपटूचा लागतं नाही तर ताट तूप फेटला जाणार नाही. हा, म्हणून झटकून असा आपटून घेतोय. आता जर तुम्ही तेल वापरलास ना तर ही झंझट तुमका करूची लागतली नाही. ही पिठा चाळून घ्यायची, तेल होतायचा आणि हलक्या हाताने मळायचा. बघ आम्ही तो पण तुमका पर्याय दिलाय जाता जाता. आता मी बोलता बोलता ता म्हणाला वहिनी ह्या करा, तर मी आपली काजू बदामाची बारीक बारीक अशी कैचीने ह्या केलंय. कारण फेटता हात असं वळता ना. होय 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 होय. नाही तर एक पसरट भांडा घेऊन परातीत असा पण फेसायचा. असा फेसलाच तरी चालत, पण आता विस्करनी होता पटकन. विस्करने चांगला होता. आता बरंच ह्याचा कलर चेंज झालो, जरा दाखव. हे बघा, कारण आपला तूप ना एकदम पिवळा धम्मका, त्यामुळे काय होतं एवढं पण सफेद धोप क्रीमी टेक्स्चर येणार नाही. आता मला वाटतं जवळजवळ होईल, कारण ह्या जसं आपण 15 मिनिटं आता सरोजनी सांगितलं ना तर तेवढा बस माझ्या मते. हलका मारू लागला. हा, आता तापट. आता मी कॅमेरा घेतोय आणि पूळ येतोय. चला, आता पुढचा प्रोसेस दाखवा. आता हे बघा, मग अशी पिवळा होता तूप, आता त्याचा सफेद झालेला रंग तुम्ही बघू शकता. आणि 15 मिनिटं आम्ही लाईव्हला तुम्हाला दाखवलं 13 मिनिटं झाली. हा, 13 मिनिटं झाली ना. हा, तर ठीक आहे. आता ह्या सगळ्या सोयी एकत्र करून घेऊया. जयश्री पाटील लिहिते हाय, सुनीता साठे लिहिते हाय, सगळ्यांना हाय. आज आम्ही दाखवतोय झटपट अशी झटपट नाही हो, सॉरी, घरच्या साहित्यामध्ये होणारी बिना ओव्हनची नानकटाई. झटपट नाही होणार बाबा, 15 मिनिटात लागली फेटून, म्हणून म्हटलं सॉरी. स्वप्नाली रुपेश लिहिते, राणे लिहिते हाय, मला तुम्ही दोघी खूप आवडता आणि मी तुमची शंकरपाळी आणि चकली दोन्हीची रेसिपी ट्राय केली, एकदम बेस्ट झाली. धन्यवाद ताई, मनापासून धन्यवाद. मनापासून धन्यवाद. आम्ही लाईव्ह वर दाखवलेली दोन्ही रेसिपी, जर कोणाला व्हिडिओ बघायचे असतील तर परब किचनच्या लाईव्ह सेक्शन मध्ये जाऊन बघू शकता. चला, आता मी ही जे चाळून घेतलेलं आहे मैदो, रवो आणि बेसन, त्याच्यामध्ये आता हे पाव चमचा की अर्धा पिठाचे हात लागले गमत नाही, अर्धा चमचा मी बेकिंग पावडर टाकते आणि अर्धा चमचा मी बेकिंग सोडा टाकते. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वेगवेगळी असतात. हा, ता चरचरता आणि बेकिंग पावडर जरा मऊसूत असता मैद्यासारखी. हे फरक असता, म्हणून लक्षात ठेवा तुम्ही कधी पण. हा, नाही तर काय जणांना कन्फ्युज होतं, त्यांना वाटतं बेकिंग पावडर टाकली आता बेकिंग सोडो नाहीतर मैदो. आता ही आपली सुगंधाबाई वेलची पावडर, आवडत असत तर घाला, नाहीतर बिस्किटाचं एक बेक झाल्यावर सुगंध पण छान येता, पण घाला तुम्ही, चव छान लागतं. आपल्या मालवणी माणसांका वेलची असात तर घालूक काया. आता ह्या हलक्या हाताने ना फक्त ह्या करायचा. जर तुमका वाटला की बाबा नाही ह्याच्यात तूप जास्त झाला
तर तुम्ही परत थंय मैदो चाळून घाला. वाईज घालू शकता ना? हा, आणि मग आपला पीठ ह्या झाला, कडक झाला, नाही येतात गोळे, तर तुम्ही त्याच्यामध्ये तूप थोडासा फेटा थैच्या थै चमच्यान, जास्त वेळ नको थैच्या थै, आणि ता घाला. पण माझ्या मते प्रमाण जर तुम्ही व्यवस्थित घेतलास ना तर काही होतं नाही. बघा आता मी चमच्याने ह्या सगळा एकटाई केलंय. आता ह्यो दिसता तुमका गोळो होतलो. हे बघा, फक्त ह्या ना आपण रगडतो तसा पीठ मळायचा नाही. हे बघा, असा फक्त हातीन असा असा करायचा. आताच त्याका तो नानकटाईचं टेक्स्चर येता ना, हा, ब्राउनिश, म्हणजे थोडस ऑफ व्हाईट, तो इल्यासारखं वाटतं. रगडत नाही, हलक्या हाताने हलक्या फक्त. हाताने करायचा. आणि ह्याच्यात दूध वगैरे काही घालू नको. घरी जर करत असाल तर, बाहेर देत असाल तर ते ऑप्शनल असा तरच घाला, नाहीतर ते नानकटा मग कडक होतं, खुसखुशीत होणार नाही. तुम्ही म्हणशाल आता मला पीठ एकटे येत नाही, तर त्यापेक्षा तुम्ही चमच्यान, मी सांगितले ना तूप फेटा, मी आता बघा चमचोभर ठेवलंय, जर वाटला तर ठेवा आणि तो फेटून घ्यावा आणि त्याच्यामध्ये हे करा. हा, ही आपली नानकटाई खुसखुशीत, नाही तर काय काय जण बाइंडिंग येण्यासाठी दूध घालतात. दुधाने काय होतं, त्याचे टोस होतले, कारण तो प्रयोग सुद्धा मी करून बघितलंय. म्हणून सांगतात दूध घालू. दूध घालू नको ह्याच्यामध्ये. असं हे गोळो करून घ्यायचो. हो बघा, जास्त रगडायचा नाही. असं एकटाई केलास ना तो होता. ह्या बघा, आणि आपल्या हाताची वाफेन ना होतात. तूप जसा जसा मेल्ट होता ना तसा तसा होता. हे बघा झालाय. ह्या आता झाला आपला. आता आपण आहे ना ह्या थोडा वेळ ठेवूया. काय तर आपले ते पॅन किंवा काय घेशाल तर बेक प्री हीट करून ठेवचा. ओव्हन मध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तुमका सांगा 180 मध्ये 12 मिनिटात फक्त ठेवतात. 180 डिग्री टेम्परेचर. हा, त्या 12 मिनिटात ही नानकटा तुमच्या ओव्हन जास्त पण ठेवायची नाही, नाहीतर एखादी वस्तू जास्त बेक केली ना तरी सुद्धा ती एकदम कडक होते. कडक होते आणि कडवट पण लागतात, खराब झाली. केकचा पण तसाच होता. आता ह्या ठेवते मी असाच झाकून, आणि आपण जिथे ज्याच्या त्याच्यात करणार आहोत. आता सरोज बोलला की कशात, तर आधी आपण करूया तव्यात. गेल्या वर्षी आपण केलेलं कढई. तवो घ्यायचो आणि ह्याच्यावर डिश येतली आणि ह्या झाकण, तर झाकणाची हय वाफ जातली ना, तर हे कागदाचा गोळो ठेवलास तरी चाला. आणि दुसरा हा आपला सरोज म्हणतात पेड्याचा अप्पे पॅन, ता पण हे ठेवते. ह्याच्यामध्ये छोटे छोटे नानकटाई बघा, एका साईजची तुमका वही असतात ना, आणि मुलांना बरे वाटतात ती छोटी छोटी नानकटाई करायची असते. आता मी पीठ होप ठेवते आणि मग तोपर्यंत 5-10 मिनिटं पीठ ठेवलास म्हणजे रवा तो मुरांगते त्याच्यामध्ये, म्हणून तर आता मी ह्या पीठ होप ठेवते आणि हात जरा स्वच्छ करून घेते. आता परत तुम्ही एकदा प्रमाण सांगा आजची जी रेसिपी. आज आपण करतो बिना ओव्हनची नानकटाई, कढई तव्यामध्ये, घरच्या घरी तव्यामध्ये, आणि आपल्या अप्पे पॅन मध्ये. इडली स्टँड मध्ये सुद्धा करू शकतास तुम्ही, पण त्याच्यामध्ये तुमका एकाच वेळेत ती 4च भांडी असतात इडलीची, एकाच भांडा लागतला. तुम्ही म्हणशाल पुऱ्या इडलीच्या ह्याच्यात ठेवेल तर नाही जमणार, खालची खरगून जातली. एकच भांडा वरचा किंवा मधोमध ठेवचा लागतला आणि त्याच्यात करा. मी तो सुद्धा तुमका पर्याय देते. कढईत ठेवत असेल तर कढईत खाली मीठ टाका, किंवा तुमची आपली कुकराची चाळण असतात ती ठेवा, आणि त्याच्यावर मग प्लेट ठेवा आणि प्लेटमध्ये ती नानकटा करा आणि बिना झाकण असं करा. आता तव्यात मी परत प्लेट ठेवतले, त्याच्यावर नानकटा आणि मग झाकण ठेवतले, आणि अप्पे पॅनवर पण आपण झाकणच ठेवणार, पण आता ती फ्री हीट होऊ दे. आता मी हाताचे जरा हे करून घेते. नेहाल इथे मस्त आयडिया, थँक्यू. नीलम आसोलकर लिहित आहे, कशा आहात, काय काय बनवताय. तर आम्ही नानकटाई बनवतोय घरच्या घरी, बिना ओव्हनची. ओव्हन जर तू सगळ्याकडे असतात असं नाही. त्यांच्यासाठी हो पर्याय. कसली बिस्किटं बनवताय? बिस्किटं नाही बनवत आम्ही, नानकटाई बनवतोय खुसखुशीत अशी. खुसखुशीत नानकटाई रव्या मैद्याची बनवतोय आम्ही. गव्हाच्या पिठाची सुद्धा होतात, पण त्याला थोडा वेळ लागेल, कारण मी तो प्रयत्न केला नाहीये. नक्की पुढे पाठी करेन आणि तुम्हाला ती शेअर पण करेन. पौष्टिक. आणि ह्याचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. आता प्रमाण सांगा. प्रमाण आहे 1 कप मैदा, अर्धा कप बेसन, अर्धा कप तूप, आणि 1 कप पिठी साखर, आणि त्याला पाव कप रवा. हे प्रमाण बरोबर आहे. पाव कपावरनं तुम्ही फक्त 2च तुम्हाला अर्धा कप घ्यायचंय. काय काय घ्यायचंय अर्धा कप, तर तूप आणि बेसन हे अर्धा कप घ्यायचंय. 1 कप पिठी साखर, 1 कप रवा, आणि पाव कप
तुमचा रवा, 1 कप पिठी साखर, 1 कप मैदा, पाव कप रवा आणि अर्धा कप तुमचं तूप आणि बेसन. आणि बाकीचं ड्रायफ्रुट्स हा, इच्छेनुसार तुमच्या. आणि बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा अर्धा अर्धा चमचा. चमचा. हा, हम्म. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्ही. हा, नाही तर तुम्ही म्हणतात की फक्त बेकिंग सोडाच चालेल लागेल का, कारण सोडा काम फुगवायचं करतो ना. हो. पण तुम्हाला बेकिंग पावडर सुद्धा लावते. बेकिंग पावडर त्याला हे तयार करायला मदत करतं नानकटाईला, त्याच्यामुळे दोन्ही घालायचं. जर तुम्ही बेकरीत देत असाल आणि काही नाही घातलं आणि तुमचं ते फेटलेलं व्यवस्थित असेल ना, तर बेकरीत फुगू शकतात तुमची नानकट. मग त्याच्यात तुम्ही काही घालू नका. मी काहीच घालत नाही. मी माझ्या अनुभवावरनं सांगते. मी बेकिंग सोडा, बेकिंग पावडर बेकरीवर देत असेल तर काहीच घालत नाही. तूप फेटते साखरेमध्ये आणि त्याच्यात मावेल तेवढा मैदा आणि ते सगळं बेसन घालते. आता हे बघा, सहजरित्या ह्याचे गोळे होत आहेत. लाडू झाले. लाडू हे हा, बघा, कोण म्हणाले लाडू झाले. बेसनचे रव्याचे कसले लाडू आहे. पण आजची रेसिपी लाडू नाहीये. आता हे असे गोल गोळे करायचे आणि जर असंच प्रेस करायचं, फक्त जर असं. नीलम लिहिते दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सो मच. जयश्री लिहिते खूप छान. अजून नानकटा बनायची आहेत, तुम्ही लाईव्हला असेच राहा. संदीप कोले लिहिते हाय. अक्षता जाधव लिहिते ताई छान दिसत आहात. धन्यवाद. गिरीश लिहितोय खूप इच्छा आहे शिवाजी महाराजांचा पोवाडा म्हणा. हे लाडू आम्हाला पण करता येतं. अरे लाडू नाही आहे तो, ही नानकटाई आहे. आम्हाला वाटलेलंच लाडू ऐकल्याबरोबर कोणतरी कमेंट करतं. हे बघा, एकाच साईजची हवी आहेत ना, तर हे बघा असा चमचा घ्यायचा आणि त्याच्यात हे घ्यायचं. हे जे चमचे आहेत ना मापाचे, सरोजनी काढलेले आहेत, हे बघा एवढेच मग तुमचे गोळे ते होऊ शकतात. पण मला हा छोटा वाटतोय, थोडी जागा हवी ना. हे छोटा, खूपच छोटा वाटतं. तुम्ही ही अशी वाटी घ्या, याची अर्धी माप घ्या किंवा छोटी वाटी असेल. काय आहे तो? तो हाय सोडा आहे. ठीक आहे. तर तापलं ना, ती ताट खायचं. तापलेन ताट घे. हे घ्या. आता तुमच्याकडे बटर पेपर असतात तर तोही हे घालायचो ताटावर, म्हणजे चिटकणार नाही. नाही घातलास तरी चालत, कारण आपण तवो खाली ठेवतो बारीक गॅस करून. आता हे बघा, एकदम हलक्या हाताने होतं ते. आणि असे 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 गोल करायचे. आपल्या हाताची वाफ लागत आहे का? हे बघा असे, पण त्याला तडा गेला बघा. हा, तडे जातलेच ते बिस्किटात तडे जातले. तुपाचं प्रमाण थोडासा कमी झाला असत तर मी सांगितलंय. रवो ना, रवो घातले तडे गेले तरी काय हरकत नाही, कारण बिस्किटा फुलतात चांगली. मग ती आपल्या बोरांगा कसे तडे गेल्यावरती म्हणतात ना चांगली फुला नेली तसे. हे जे गोल गोल मी बनवलंय ना, ते आपल्या ओव्हन मध्ये ठेवूयात. ह्याच्यामध्ये ओव्हन मध्ये नाही, काय तर आप्पे पॅन मध्ये. मग त्याचा तो आकार बरोबर येतो. तुम्ही तव्यासाठी वेगळे करताय आणि आप्पे पॅन साठी वेगळे करताय. जर कोणाला हे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही डबल टॅग किंवा लाईक करून हे करू शकता. हो, आप्पे पॅन मध्ये आपण डायरेक्ट घालतलो ना, म्हणून पहिले ते घालतंय, कारण ह्याच्यावर कसा ताट येतला ना. किती खाणे आहेत होते? 6 की 7? 1 मिनिट. 1 2 3 4 5 6 7 आहे. 7 मध्ये एक आहे, तो गरम झालाय वाटतं, प्रीहीट झालाय. दिनेश यादव लिहित आहे खूप छान रेसिपी. थँक्यू, धन्यवाद. असे बघा गोळे करून घ्या. आता तुम्हाला जास्त आमचे चेहरे नाही दाखवत आहे, मी रेसिपी दाखवते, कारण रेसिपी खूप महत्वाची आहे. म्हणजे गोळे करण्यापासून, प्रमाणापासून ते कसं आम्ही पीठ मळलं, त्याच्यानंतर तूप आणि साखर कशी फेटून घेतली. सुप्पू लिहिते हाय. ही रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुमची रेसिपी म्हणजे बोलतात ना टिप्स अँड ट्रिक्स सकट. फटाके बिटाके आणलास की नाही, साफसफाई केलास की नाही, वाण सामान भरलास की नाही, चालू असतं. आता त्याचा टिपचा व्हिडिओ करू. तुम्ही काय काय म्हणजे दिवाळीची पूर्वतयारीचे टिप. आधी तुम्ही प्रमाण, म्हणजे मी आता सांगतोय, आधी तुम्ही ठरवा तुमका ह्या वर्षी काय काय करूचा हा ठरवा, आणि त्याप्रमाणे वाण सामान तुम्ही लिहून घ्यावा.
कारण मैदो कसो जास्त दिवस पण ठेवलेलो घरात बरो नाही. चांगलं नाही. हा, हा, मैदो ताजोच आणायचो. रवो एक वेळ चालतं. रवा आपलं वर्षभर आपण काय ना काय करून खातो. शिरो म्हणा. हे बघा असं करून करून असे सगळे गोळे आपण करून घ्यायचे. आता आपण बनवतोय घरच्या घरी झटपट होणारी, झटपटच येतात तो शब्द, हो. घरच्या घरी खुसखुशीत होणारी नानकटाई ओव्हनची वाय, बिना बेकरीवर जाऊची. हा, आता ही आपल्या आप्पे पॅनची झालेली आहेत. नीलम आसोलकर लिहितं गो 14 दिवसाचे पोहे गावात कसे करतात ते जरा तो सांग. व्हिडिओ येतलो, हा, ते आते आम्ही येतलो, तुमका काकी येतलो, दाखवतो ना, ताई हा. येतलो तो व्हिडिओ. आम्ही दरवर्षी दाखवतो ते. आदल्या दिवशी दाखवतो ना गो. हो, हो, 4 दिवसात करतो ते हा, पोहे. ते दाखवणार व्हिडिओ तुम्ही नक्की स्टे त्यासाठी हा लाईव्ह पण राहा. जर लाईव्ह मध्ये दाखवतो असत तर. हा, आता जर सांगितलं तर मग तुम्ही येऊचत नाही ना त्याच्यामुळे. हा, माधुरी लिहिते खूप छान रेसिपी. सविता काकडे लिहिते हाय, अजून रेसिपी पूर्ण व्हायची आहे पण थँक्यू सो मच. हे बघा असे आता आप्पे पात्र आपलं प्री हिट झालं. हे बघा याच्यानंतर दूर येता आणि बारीक घ्यायचा, एकदम बारीक हे बघा घ्यायचा. एकदम बारीक स्लो. आता त्याच्यामध्ये आपण ठेवूया 7 आहोत. हे बघा हे आप्पे पात्रासाठी वेगळे गोळे वहिनीने केले, ते असे गोल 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 गोल, जसं आपण त्याच्यामध्ये टाकतो ना पीठ टाकतो आणि आप्पे बनवतो तसेच गोळे आहेत. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. हा, आता ह्याच्यावर झाकण वारंवार? ठेवा. हा, रवताला बाजून नाही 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 नाही, थांबा दुसरं दुसरा दे. स्टँडला लावून आहे तर फोन. बघा राहत आहे. माझा नवराच कसा तो लावू शकतो. गेले गेले. हा, त्याच्यावर काहीतरी ठेव वजन आणि मिनिटा बघ त्याच्यावर. हा, 20 आता मिनिटं तरी लावू. 12:02 झालेले आहेत. किती मिनिटं? 20 मिनिटं. त्याच्यावर ठेवलात. 15 मिनिटांना आपण बघूया, पण 20 मिनिटं होतात ते. वजन ठेवचं लागतं. होय, आमच्याकडे गावावरसून ना गणपती नदीवरचं दगड आणलेलो आम्ही, तो ठेवतोय म्हणजे उकलून आणल्या. एकदम वजनदार. तो ठेवलं की म्हणजे बाजूबाजूने म्हणतात ना, आता खैसून हवा जाऊची नाही त्याच्यासाठी. आता हे पण आपलं गॅस घालून टाकलंय गॅस कारण ते करेपर्यंत वेळ हा. लागत. तसं झालेलो आता ह्याच ताटात आपण ठेवून घेऊया. आता ह्याच्यासाठी कसे गोळे करणार आहोत? जरा गोलच पण जरा चपटे करू खोयत. हा, हे बघा आता दाखवतो तुमका. पिठाक बघा माझ्या उष्णतेने कसा तूप सुटाक लागला. ओवी लिहिते काकी थँक्यू सो मच. तुमचा व्हिडिओ मी लग्नाच्या आधीपासून बघते आणि ट्राय ही केला, छान झालंय. यावर्षी पहिलीच दिवाळी आहे माझी आणि हे सगळे फराळ ट्राय करेन मी नक्की. त्याच्यासाठीच आम्ही हे लाईव्ह ठेवलं म्हणजे तुम्हाला कसं जे रेसिपी आम्ही दाखवते ती तशीच होते हे कळावं म्हणून. श्रीकांत परब लिहित आहेत हाय, मला वाटतं ट्रेन मध्ये बसलेले आहेत. हे बघा आता त्याच्यासाठी तव्यासाठी वेगळे, मग अशी गोल गोल चपटे. हा, परत दाखवा एक. हा, दाखवते. मग अशी जे आपण केले आप्पे पॅनासाठी ते गोल गोल केले. आता हे आपल्या तव्यासाठी चालले आहे. दोघांसाठी वेगवेगळ्या प्रकारे करावं लागतं. कुणाचा काय प्रश्न असेल, कुणाला काय विचारायचं असेल तर आज आपण करतो आहे बिना ओव्हनची खुसखुशीत अशी घरच्या घरी होणारी नानकटाई. जान्हवी लिहिते हाय. हाय जान्हवी राठोड, वेगळी आहे जान्हवी राठोड. हा, तर आता हे बघा असं हाताच्या तवड्यावर दोन्ही ह्याच्यावर वहिनी असं दाबून दाबून आपल्या हाताची ऊब लागली पाहिजे आणि ऊब लागली की ते पीठ थोडंसं मेल्ट होतं, असं काय नाहीये. आता तुम्हाला मी ऑन कॅमेरा साहित्य नाही सांगत, असे बाजूला होऊन ते साहित्य आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो, पण तरी पण आता मी तुम्हाला सांगते साहित्य. आम्ही 1 कप, हे बघा ही कुठली तरी वाटी घ्यायची. आम्ही ह्या वाटीमधनं 1 कप मैदा घेतला, एकाच वाटीमधनं. त्याच्यानंतर 1 कप पिठी साखर घेतली. त्याच्यानंतर अर्धा कप बेसन, पाव कप रवा, बारीक रवा, हा, वेलची पावडर अर्धा चमचा आणि आपण अर्धा कप तूप घेतलं. म्हणजे बघा 1 कप मैदा आणि 1 कप पिठी साखर, अर्धा कप बेसन, अर्धा कप तूप आणि पाव कप बारीक रवा आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा
सोडा सोडा. हा ह्याचं प्रमाण आहे. आणि बाकी जर ड्रायफ्रुट्स तुम्हाला वर लावायला छान वाटत असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. इच्छानुसार वेलचीचे दाणे आणि ही वेलची- हा. नानकटाई आपण ओव्हन शिवाय करतोय. 2 प्रकार दाखवल्या वहिनीने. एक भिड्या आप्याच्या पात्रावर दाखवतात आणि दुसरा कुठे हो वहिनी? तवा तवा तवा. चपातीचा तवा. हा म्हणजे तुमच्याकडे ओव्हन नसेल किंवा खूप मार्केटला जावं असेल लागत असेल तर. अप्पे पॅन पण कोणाकडे नसेल तर तव्यावर होऊ आणि हे शकतात. जे गोळे बनवतात त्याला असे तडे गेले तरी काही हरकत नाही. हे हरकत मगाशी वहिनीने रेसिपी मध्ये सांगितलेलं, तरी पण मी हा. एकदा तुम्हाला सांगते म्हणजे तुम्ही घाबरू नका हा, की तडे तडे गेले म्हणजे तरी पीठ. चालतील. हा. कारण ते जसं उष्णता लागणार तसं ते आपोआप ती नानकट बेक होणार. आणि आता ऑक्टोबरची हीट बाबा जामच आहे. हो, गरम आता आपल्याला होतं. 20 मिनिटं ठेवायचं आहे वहिनी. 12:02 ला आपण ठेवलं. हा. आता 12:05 झालेले आहेत. तर 12:20च्या 2 मिनिटं आधी म्हणजे 12:18 ला आपल्याला ते बघायचंय. बघायचंय 12-18च्या आधी म्हणजे 15ला हा. चेक करूया हा. आपण. आणि नाही झाली असतील तर थोडे वेळ मग परत पलटी मारून बघूया. हा म्हणजे सांगते हा. आपलं म्हणजे आणि timing आज तुमचं एकदम सांगते. मंद आहे. हा ते कारण आपण प्रीहीट करून घेतला. प्रीहीट करून घेतला नसेल तर आधी आज थोडी मोठी ठेवा काही सेकंदासाठी, 5-10 सेकंदासाठी. हम्म. त्याच्यानंतर मग ती बंद करा कारण आपलं पॅन तापलं पाहिजे. प्रीहीट जर नाही केलं तर. हा प्रीहीट नाही केलं तर. भारती शाल इथे हाय. धन्यवाद. हाय. कसे काय हाय तुम्ही? मस्त. हे बघा ही आपली बिना ओव्हनची नानकटाई घरच्या घरी. आणि साहित्य पण कमीच आहे, जास्त हो. असं काही साहित्य नाहीये. जर तुम्हाला वाण सामानाची लिस्ट बनवायची असेल तर तुम्ही पटापट म्हणजे काय काय बनवणार ते तुम्ही विचार करून ठेवा आणि त्यानुसार साहित्य जमवा. आजकाल ना ऑनलाईन आले शॉपिंग. मी आजकाल ऑनलाईनच करते. आणि वहिनी डीमार्ट शॉपिंग त्यांचा अनुभव वेगळा आहे, माझा अनुभव वेगळा आहे. मी जेव्हा लागेल तेव्हा तळ खोदते आणि पाणी पिते. मी दसऱ्यातच केलंय सगळं दिवाळी. कारण तुमका रेसिपी दाखवचे होते ना, मग मी आता मी तुम्हाला मदत दसऱ्यात करू की झाले? नाही हा होतला. होय तिला ना. हा, तू फक्त टाइम बघ हा. त्याचो. त्याचा टाइम मी बोलली ना 12:18 म्हणजे 12:15 तुमका सांगते. कारण आपण गटराक बंद करूच्यात तेव्हा बघूया. आणि त्या काय बघा हवा जाऊ नये म्हणून आम्ही त्याच्यावर दगड ठेवला. जेवढं ताट मावेल तेवढंच ठेवलं आणि दगड ठेवला. हा जो आम्ही गावावरून आणला. तुमच्याकडे दगड नसेल तर जाडसर काहीतरी कढई किंवा काहीतरी असं ठेवलं तरी चालेल. फक्त हवा जाऊक नको. जेवचा ताट रवला असता मोठा ना तरी चालला असता. निलिमताईनी ते सरोज तू लयच बारीक झाली. हो आता सध्या वजन वाढवायचा प्रयत्न चालू आहे. थँक्यू बारीक झाला म्हटल्याबद्दल. मला बरं वाटतं कोणी म्हटलं की बारीक झाली. ते जाड जाड बघून बघून जरा कंटाळा आला. रेखा लिहिते हाय. जे माझे जुने व्हिडिओ बघतात त्यांना माहितीये मी किती जाड होते आणि किती बारीक झाली. त्यामुळे ते तर त्याच्या भावाच्या 2 नंबर लग्नात तर मॉपच होता झाड. त्याच्या मानानं आता अर्धा झाला. नाही पण मी लग्नाच्या वेळेला एवढीच होती. नाही भावाच्या. हा नाही माझ्या लग्नाला एवढी तुझ्या होती, लग्नाला. नंतर मध्ये भावाच्या झाली. लग्नात होता ना हा. 2 नंबर भावाच्या मी सांगितलंय ना तेव्हा आता जाड होता. त्याच्या आता त्याच्यामुळे अर्धा झाला. ते कसं झालं लोक अगोदर माझे व्हिडिओ करायची नाही ना त्याच्यामुळे लोकांना माहित नाही. हा. असं आहे. रेखा बागुल लिहिते हाय. लक्ष्मी लिहिते हाय. धन्यवाद. सगळ्यांना हाय. जे कोणी नवीन येत असतील त्यांना सगळ्यांना हाय. आता मी एकदा प्रमाण सांगितलं की आम्ही काय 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 घेतलेलं आहे. आणि आज आपण बनवतोय बिना ओव्हन नानकटाई घरच्या घरी खुसखुशीत मस्त अशी 15 मिनिटात बेक करूची लागतात. 15 मिनिटं. आता तुम्हाला एक सांगते, मी त्या दिवशी ना एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये सांगितलं 10 सेकंदात बनणारे रवा लाडू. नंतर लिहिलेलं होतं 10 सेकंदात वळवणारे रवा लाडू. तर मी म्हटलं 10 सेकंदात लाडू कसे बनू शकतात. नंतर मी परत वाचलं, तिने लिहिलेलं 10 सेकंदात वळवा रवा लाडू. म्हणजे वाचण्यामध्ये पण गडबड होते. म्हणून म्हटलं आता 15 मिनिटं शेकून झालेले हा. नानकटाई आणि झटपट होत नाही म्हणून मी तो झटपट शब्द काढून टाकला. बट ओव्हन शिवाय होतात. आपल्या तव्यावर होतात किंवा आपल्या हा हप्तेपत्र आहे त्याच्यावर. आता मी इथे आली कारण मी म्हटलं 12:09 झालेत. आता आपण ओपन करून बघूया. चला. कितीला ठेवला आपण? 12:02 ला. एवढ्यात नको ना? नको. 12:09 झाले ना. 12:12 ला कर. 12:12 10 मिनिटाने बघूया. हा 10 मिनिटाने बघूया ना. 12:12 ला करूया. 12:12 ला 10 मिनिटं होतील. हा. आणि हे जी नानकटाई आहे ना तुम्ही ह्या दिवाळीला नक्की म्हणजे बनवून बघा. अजून कोणी दिवाळीची तयारीला सुरुवात केली की नाही ती खाली कमेंट करून सांगा. कमेंटच येत नाही त्याच्यामुळे उत्तर कुणाला काय प्रश्न असतील काय असतील.
भार्गव खया भार्गवची आज दिवाळी वेकेशनची सेलिब्रेशन आहे. शाळेत नर्सरीत त्याला घातलो ना, त्याच्यामुळे तो नाहीये. नाहीतर मध्ये-मध्ये रेसिपीमध्ये लुडबुड आणि हो, आज आपण दुसरा लाईव्ह पण करतोय. त्याच्यामध्ये जी सगळ्यांची मोस्ट अवेटेड आणि मोस्ट रिक्वेस्टेड रेसिपी होती अनारसे. पण ती पण आपण घरच्या घरी आणि शॉर्टकट हां, शॉर्टकट रेसिपी. रेसिपी. पारंपरिक नाही हां. हा पारंपरिक रेसिपीला खूप वेळ लागतो आणि खूप मोठा प्रोसेस असतो. म्हणजे का अगदीच खावचे हा. आणि करूचे पण वेळ नाही आ. फराळ करून नसताच गृहिणींका वेळ हां. तर त्यांनी अशा प्रकारचे केले तर छान होतं. परत प्रमाण सांगा. आता मी ते लिहून घेतलंय. ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. तरी पण एकदा मी 1 तुमका कप मैदा, हां. 1 कप पिठी साखर, अर्धा कप बेसन, अर्धा कप तूप आणि पाव कप रवा. रवा आणि त्याच्यानंतर आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्ही घेतले. ते आपण हा, अर्धा चमचा घेतला. चमचा घेतला. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे 2 प्रकार आपण घेतले. आता त्याच्यामुळे ते चमचो खायचो तर पोहे खायचो. हां. आणि तुमच्याकडे असे जर स्पून असतील एका काय म्हणतात टेबल स्पून हां. टेबल स्पून असतात जे हां. केक बनवायचे असतात किंवा काय असतात ना त्यांच्याकडे सर्रास असतात. जर असतील तर आता ते काय हे का फ्रीज कर आणि ह्याचं टायमिंग लाव कारण हां. आता हे का थंड. आपला लायटर हां. आता बोलता बोलता बघा सगळे गोळे मी करून घेतले. प्रीहीट करताना ना गॅस बारीकच होय. जास्त हां. फुल करून पण प्रीहीट करू सारखी नाही. बघा आता कढईत काही रवला नाही हा. सगळा निघून झाला. आता हातीचा जर असला ना तर आपण मी आता काढून घेते. आता तुमका एक सांगते. तुमका 1 वाटी खसली तरी तुम्ही सेट करा सेट. आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मैदो घ्या. त्याच्याबरोबर 1 वाटी साखर आणि अर्धा कप काय सांगितलं वहिनीने बारीक रवा आणि अर्धा कप नाही पाव कप रवा, पाव कप बारीक अर्धा रवा कप आणि अर्धा कप बेसन, अर्धा कप तूप. तूप. हां. हे तुमचं प्रमाण आहे आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्ही अर्धा चमचा. जो पोह्याचा चमचा असतो तो. जर तुमच्याकडे असा चमचा असेल तर तो वापरू शकता. शक्यतो असा चमचा वापरा ज्याच्यामध्ये अर्धा चमचा. कारण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा पण जरा जरी जास्त झाला ना तरी पण तुमचं प्रमाण बिघडू शकतो हां. त्याच्यामुळे तुम्ही असा चमचा वापरलास तर उत्तम. नाहीतर पोह्याचा चमचा जो आहे तो तुम्ही वापरू शकता. मगाशी तव केलेले फ्रीट आता झालो आज जरासं गरम. पण जरा आणखीन होऊ दे. त्याच्यावर मी आता ही नानकटा सजवून ठेव. घेते ही बघा. चारुशीला इथे परब जावांना नमस्कार. आमचा पण तुम्हा सगळ्यांना नमस्कार. नमस्कार आणि जे काय उशिरा म्हणतात? आले असतील त्यांच्यासाठी हो. आम्ही सांगतो शुभ दुपार. हां, शुभ दुपार. आणि नंतर शुभ संध्याकाळी आमची दुसरी रेसिपी आहे हो. अनारसे. पारंपरिक नाही, झटपट होणारी. पण ती खरंच ते अनारसे पण खूप छान लागतात. आता आपण झटपट होणाऱ्या अनारस्यावरच राहूया. पारंपरिक शब्द काढून टाकूया. शीतल यादव काय लिहिते, काय लिहिलेलं तर नाहीये. जर कोणाला काही प्रश्न असेल या रेसिपीबद्दल किंवा काय तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही खाली नक्की कमेंट करून सांगा. आता आपण बघूया 12 झालेले आहेत. हां. आता हा दगड मला वाटलं गरम झाला की काय? आता हे का ठेवते वेळी पण अंतर ठेवा हां. हां, कारण अप्पे पात्रामध्ये त्याचे खाणे होते सेपरेट. हं. अंतर ठेवा तुम्ही. हे बघा असं 1-1 इंचाचं अंतर ठेवलेलं आहे. आता वहिनी जरा कपडा घ्या हं. कारण माझ्या एका हाताने होणार नाही. हां. हे बघा. आता याला आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटायची गरज आहे. आहे. हे बघा आपल्या नानकटाईला असे तडे जातातच. खुसखुशीत होणार ना पण हां. थोडेसे अजून बेक होईल. मग थोडे नको नरम पलटू. लागतं. हे बघा नरम लागतं. मग नको आता पलटू. ते का ना थोडासा असा क्रॉस करून ठेवूया. नाही तर खराकतं ते. हां. कारण अप्पे पॅन बरेच दिवस वापरलेलो नाही हा. हां. मिळतच पण नव्हता. सुगंध छान येता. वाटता की बाबा बेकरीवर इल्याचो फील फेल झालो. झालं. हां. मिळतच नव्हता आता अप्पे पॅन त्याच्यामुळे. सारिका इथे सर्व वहिनी छान दिसताय. टायमिंग सांगा. 15 मिनिटं आपल्याला ते बेक करून घ्यायचे. सुप्रिया लिहिते मेजर स्पून असा तो. हो, मेजर स्पून. अनारसेसाठी हाय ताई माझं पण नाव घ्या. हर्षदा जोरवरकर लिहिते. हो, हर्षदा ताई हाय. तुम्हाला काय प्रश्न असेल, काय असेल तर विचारा. आपला अप्पे पात्र ना भरपूर दिवस मिळत नव्हता त्याच्यामुळे तो जरा वापरण्यात वापरणार नाही. भिड्याची भांडी वापरत राहिल्यास तरच ती तरच काम ती करतात. चांगली हां, काम चांगली करतात. नाहीतर ती फुगान बसतात. हां. जा आता माका बरेच दिवसांनी काढलं ना आता मी आळसावलंय. नाही ते मग फसाक होता त्याच्यातला. हां. आपण नेहमी हे पण करू जातो ना काय ते म्हणतात. मी एक व्हिडिओ टाकलेला ना घावणे घावणे. तर कधी पण तुम्ही वापरलेलाच भांडा घ्यावा नाहीतर घावणे जर पाहुण्यांका बोलवल्यास आणि बसलास घावणे काढू तर त्या भिडा द्यावचाच नाही तुमका करून. म्हणून तो व्हिडिओ मी टाकलेला ना की भिड्याचं म्हणजे वापरलेलं भिड्याचं पॅन कसं परत तयार करावं. हां. तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा.
गो सेकंड लाईव्ह किती वाजता? हा, सेकंड लाईव्ह आपलं 4:15ला आहे. हा. तेव्हा तुम्ही येऊ शकता संध्याकाळी. आता शुभ दुःखा ती शुभ संध्याकाळ. इन्स्टंट अनारपे, हो इन्स्टंट अनारपेच आहे हर्षदा. मी आता हर्षदाच बोलते कारण मला आता- माहित नाही त्या ताई आहे, काकी आहे, मावशी आहे की काय आहे. आता हे बघा, हा. या झाकण नाही राहू त्याला, ताट ठेवूया या. हा, ताटच उलटा करून ठेवा. आता ह्याच्यामध्ये मी जागा ठेवलंय, काय पसराची होत नाही पसराची होत तर त्यांचा माहिती. आता ह्याच्यावर पण दगड ठेवूया. आता तुम्ही परत एकदा प्रमाण सांगा. आता एका आपण परत 20 मिनिटा वाट बघूची आहात. हा, 15 मिनिटांनी चेक करूया. आता 12-15 झालेले आहेत. हा, म्हणजे 12:30ला. नानकटाईचं प्रमाण सांगा प्लीज. एक कप मैदा, 1 कप पिठी साखर, अर्धा कप बेसन, अर्धा कप तूप आणि पाव कप रवा. बारीक रवा. हा, बारीक रवा. तिन्ही जी तुमची सुकी आहेत, तूप सोडून आणि साखर सोडून सगळे साहित्य चाळून घ्या. त्याच्यानंतर तूप आणि साखर फेटून घ्या. इतपत फेटा की ते सफेद झालं पाहिजे, क्रीमी टेक्स्चर आलं पाहिजे आणि त्याच्यात मावेल ते सामान सगळं घालून हलक्या हाताने मळून घ्या. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मळायच्या आधी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाका, अर्धा चमचा. आता आपल्या गोळे करून अप्पे पात्रात ठेवलेला आहे. अप्पे पात्रात थोडस खरागली होती. झाली काय गो मिनिटा? हो, 15, 12, 16 झाले. मी 18 बोललेली ना. हा, मग ती आता त्याच्यात होती ती बेक होऊ दे, नंतर बघू. आता ही ठेवूया. ह्याचं टायमिंग बघितलं, आताच ठेवलंय. टायमिंग सेट कर. हर्षदा, जोवंतीचे तेल गरम करून घातलं तर चालेल? नाही नाही, कच्चं तेल, कच्चं तेल न वापरलेलं, जे फोडणीला घालतो ते. हा, कच्चं तेल, पण सनफ्लावर ऑइल वगैरे घाला, ज्याला वास येत नाही तसं. आता आपल्या एकीकडे अप्पे पात्र स्लो गॅसवर आहे. नाही, बंद करून टाकूया. ओके, बंद बंद करून टाकलेलं आहे. इकडे आपलं हे आहे. ह्याला किती वाजता ठेवलं आपण? 16ला. 12-16. राश्री लिहिते, ताई माझी कमेंट वाचली नाही, परत टाकावं. फाटताना एकाच दिशेने फाटायचे का? फेटायचे एका दिशेने नाही, ते सरोजने सांगितलं. एका दिशेने नाही, तुम्ही फेटा, हाताने सुद्धा परातीमध्ये फेटू शकता, असं काय नाही. जर तुम्हाला एकाच दिशेने सवय असेल, मी तर एकाच दिशेने फेटते, असं काय नाही. असं फेटू मग तो उलटा होतला, असं तसंच फेटते. जशा दिशेने तुम्हाला जमतंय तसं. असं काय नाही की त्याला हाताने पण फेटा. हा, असं फेसलात ना साखर आणि परातीमध्ये तरी चालेल. जास्तीचं प्रमाण असेल तरी चालेल. डालडा चालेल का? आम्ही सांगितलं मग. डालडा सुद्धा चालेल, वनस्पती डालडा सुद्धा चालेल. प्रमाण सेम आहे. हा, प्रमाण सेम आहे. स्वप्नील लिहितोय हाय हाय. आता जे येत आहेत लोक त्यांच्यासाठी आम्ही सांगतो, आम्ही आज बिना ओव्हनची नानकटाई करतोय. तो आपली तिकडे वहिनीने बंद केलाय. दाखवा आता आपला प्रोडक्ट दाखवूया. विशाल दांडी लिहितोय हाय. थोडी एक कलर रंग छान आलाय, फक्त खालून तो बिडा वापरला नाही त्याला ते. हा, पण रंग सुरेख आलेला आहे. आपल्याला काढून घ्यावी. नाही, आधी थंड होऊ दे, थंड होऊ दे, थंड होऊ दे, पूर्णपणे थंड होऊ दे. आणि ही दुसरीकडे इथे आपल्याला अजून वाट बघायची, कारण 12:20ला नाही, 12:15ला ठेवली, 12:15ला बरोबर परफेक्ट 12:15. तव्यावर प्लेट ठेवली आहे का? होय होय, प्लेटवरच ठेवलेले आहे. तुम्ही जर तव्यावर डायरेक्ट करूच नका, प्लेट मध्ये तुम्ही तुमचा हा बटर पेपर ठेवला तरी चालेल. पण जास्त डिशवर आम्ही गेल्या वर्षी करून बघितली, ती मस्त झालेली, म्हणून आम्ही आता डायरेक्ट डिशवर ठेवली. बटर पेपर असेल तर ठेवला तरी चालेल. अप्पे पात्रापेक्षा डायरेक्ट डिशवर चांगली होतात. हा, कारण आपण जे गेल्या वेळेला केली ती तशीच केली. हा, तशीच केली. आणि कोणाला काय प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. आता ह्या नानकटाईचे टिप्स द्या वहिनी, जे आता मगाशी टिप्स दिले. म्हणजे जसं तुम्हाला आता म्हणजे वेळ आहे म्हणून सांगते, जसं वहिनीने सांगितलं, तुम्ही तूप नसेल तर तुम्ही डालडा वापरू शकता, तेल सुद्धा वापरू शकता. आणि जे डालड किंवा तुपाचं साखर आणि तुपाचं जे मिश्रण आपण करतो ते एकाच दिशेने फेटायची गरज नाही. ते तुम्ही ह्या दिशेने चांगलं फेसून घ्या, त्याचा रंग चेंज होईपर्यंत फेसून घ्या.
परातीमध्ये पण मोठ्या भांड्यामध्ये पण तुम्ही फेसून घेऊ हाताने शकता. घेऊ शकता, चमच्याने घेऊ हा. शकता किंवा हा जो मिक्सर आहे त्याने घेऊ शकता. तुम्हाला तेही नाही जमत असेल तर मिक्सर मध्ये बंद हा. चालू करून करा, कारण सलग केला तर त्या तुपाचं पाणी होईल डालड्याचं वगैरे. त्यामुळे बंद चालू करून करा, त्यात पण होतं. ती पद्धत दाखवलेली ना आपण, हा, एकदा दाखवलेली आहे. हा. तुम्हाला जर व्हिडिओ हवा असेल तर बघून घ्या. ती आणि हे पद्धत आपलं सुद्धा आहे. पात्र त्याने जरा पटकन म्हणजे जास्तीची करत असाल, कारण मी दरवर्षी चमचा द्या जरा. 1 किलोची करते ना, तर मी काय करते, मिक्सरातच मोठ्या भांड्यात साखर आणि तूप किंवा मी डालडा पण वापरते, फेटून घेते आणि मग त्या एका परातीत वतत जाते आणि त्याच्यात मग मी सगळी पिठाची चाळून घेते. मैदो, बेसन आणि रवो बारीक मी पीठ मिक्स करून करून त्याचे गोळे बनवते. मग तेच गोळे मी डब्यात ठेवते आणि तो डबो घेऊन बेकरीवर जाते. आणि 1.5-2 तासाने तो बेकरीवालो एक पावती देता, एक पावती आपल्याकडे देता आणि त्याचे 4 पत्रे होतील, किती पत्रे त्याच्यात ते घालता चिट्टे. आणि मग ते बेक झाल्यावर आपल्या नावाची असताना नंबर असतात, म्हणजे तुमचे किती पत्रे, तर 4 पत्रे तर 1 पत्रा सोनम, 2 पत्रा सोनम, 3 पत्रा सोनम अशी नावं टाकलेली आहे गेल्या वर्षी. सोनम माझं नाव नाही, माझ्या लेकीचं नाव चेडवाचा. नीलम लिहिते, गो तुमची रेसिपी बघण्यासाठी काहीतरी लिहिलंय, घरघंटी चालू हा. घरघंटी. हा, घरघंटी लावली असेल. हा. फॉल लावते कारण वेळ वाया जाऊ नये म्हणून. अच्छा अच्छा. हर्षदा लिहिते, छान. आता आपलं ते अप्पे पात्र आहे ना. हा, हे बघा, कलर मस्त आलेला आहे, पण ती पूर्ण थंड झाली ना तरच ती खुसखुशीत होती. ते नंतर जे दाखवू आहे आपण. ते आहे, ते आम्ही तुम्हाला दाखवलं. पण हा. याच्यामध्ये बघा, आता ही ठेवली आहे, आता किती मिनिटं झाली आहे त्याला. मला 12-15 ला रोजची वापरण्यातलीच भांडी तुम्ही वापरा. भिडाच्या भांडीत आम्ही प्रयत्न केला, पण आमचा थोडासा फसलाय. तुम्ही आपली भिडाच्या तसं. भांडीमध्ये हा. नका वापरू, कारण त्याच्यात नाही होत आहे व्यवस्थित. तर तुम्ही आता तव्यावरचीच बघा की कशी होत आहेत ती. आता कुणाला काही प्रश्न असेल, काय असेल तर तुम्ही विचारू शकता. आता 12:20 होत आले, कारण 5च मिनिटं झाले. अजून आपल्याला 10 मिनिटं वाट बघायची आहे. त्याच्यावर आपण ते ड्रायफ्रुट्स पण भुरभुरून टाकायचे किंवा असे खाचा द्यायचे. आता तुम्ही वहिनी, चला आता आपण सांगूया. आपण तुम्ही जे डीमार्टची लिस्ट बनवता, एकाच वेळेला तुम्ही डीमार्ट मध्ये जाता, तेव्हा काय काय लिस्ट दिवाळीचं म्हणजे वहिनीने ठरवलेलं असतं. तर तुम्ही यावर्षी कोणते पदार्थ बनवणार असं ठरवलेलं आहे की मी यावर्षी हे पदार्थ बनवणार? मी दरवर्षी दिवाळीला. बनवते, पण ह्या वर्षी मी नानकटा नाही बनवणार आहे. हा. कारण मला आता बेकरीवर जायचा कंटाळा आलाय, कारण मुलीला पण मस्का मारावा लागतो. म्हणून मी नानकटा नाही बनवणार आहे. बनवली तर मी घरच्या घरी बनवेल अशी डबाभर, पाव किलोची तरी, म्हणजे हवीच अशी असतील तर. आणि मी शेव बनवणार आहे. त्यासाठी मी चणा डाळ तर भरलीच होती. मी 4 किलो चणा डाळ भरली होती. मला घरी रोज वापरायला दर शनिवारी माझ्याकडे भजी असते, त्यामुळे ते बेसन तर मी दळून आणतेच. त्यानंतर शेवला मी 1 किलोचा शेव करणार आहे, त्यासाठी ती 1 किलो गेली तिथे. आणि 2 किलो मी 1.5 किलो आपल्या बेसनच्या लाडूला वापरली आहे, त्यामुळे ती दळून आणली. राहिली होती 1.5 किलो किंवा अर्धा किलो, ती आपल्याला कोबीच्या भाजीला वगैरे लागते, त्याच्यासाठी मी ठेवलेली आहे. म्हणजे अशा रीतीने मी 4 किलो चणा डाळ लिहिलेली माझ्या वाण सामानमध्ये, म्हणजे डिमांड सामानमध्ये. वाण नाही म्हणता येत. साखर किती? 5 किलो. साखर 5 किलो भरली. आणि तेलाच्या मी पिशव्या आणल्या, कारण माझ्याकडे ऑलरेडी कॅन होतं, कॅनात अर्ध तेल होतं, म्हणून मी पिशव्या आणल्या. 8 पिशव्या आणल्या मी. 8 लिटर तेल भरलेलं आहे मी. त्याच्यानंतर तूप मी 2 बॅगा आणल्या आणि वनस्पती अर्धा आणलं, म्हणजे डालडा म्हणते ते, अर्धा किलोच आणलं मी. आणि त्याच्यानंतर मैदा मी 2-3 किलो आणला, कारण मला बिस्किट करायची नाही वाटली तरी पण मला खाऱ्या शंकरपाळ्या मुलीसाठी करायच्या असतात वरच्यावर. तिच्या बस टिफिन हवा असतो त्यांचा, त्याच्यासाठी लागतो. म्हणून मी 1 किलोच्या मी गोड्या शंकरपाळ्या करणार आहे. आणि करंजीला मी 1 किलो मैदा वापरणार आहे. हा माझा 3 किलो मैदा मी भरला होता. 4 किलो चण्याची डाळ. वेलची वेगळा. वेलची मिळत नव्हती, पूर्ण डिमांड शोधलंय. मग त्यांनी सांगितलं आम्ही काउंटरवर ठेवले ताई. मग काउंटरवरनं मी 2 पाकिटा, म्हणजे 50 ग्रामची मी 2 पाकिटा घेतलंय. आणि ड्रायफ्रुट्स तर घरात होते. आणि ह्यांका दरवर्षी मिळतात तसे पण होते ऑफिस मधून. आणि असतात काजू, आपल्या गावी कोकणात तर सुबत्ता आहात, ते काजू तर होते. माझी बहिणीची सासू देतात, त्यामुळे काजू असतात आमच्याकडे. काजू होते. मनुका पण भरपूर मी भरतोयच, कारण मनुका खावे, भिजत घालावे आणि मनुका खावे. आता बोलता बोलता किती वेळ झालो,
त्याच्यानंतर रवो रवो तर मी जास्तीच भरते आणि बारीक रवो मी ठेवते, कारण कधीतरी वाटलं आपल्या केक करूचा तर बारीक रवो मी तरी 3 किलो मी रवो भरलेला आहे. आणि पोहे आणि मक्याचो चिवडो, त्यासाठी मी 500 ग्रामची 2 मक्याची पाकिटं आणलंय. आणि त्याच्यानंतर शेंगदाणे वगैरे असत माझ्याकडे, कारण ते सुद्धा मी भरलं होते आधीच्या वाण सामानात. मग अशी मी लिस्ट काढली आणि मी हे सगळं भरून घेतलंय. आणि भाजणीची चकलीसाठीची वेगळी लिस्ट. वेगळी लिस्ट होती, म्हणजे ती त्यातच झाली. चणा डाळ येली, उडदाची डाळ आपल्या घरातलीच लागतात ती घेतलंय. आणि मूग डाळ पण रोजची गोडी डाळ करतो त्याच्यात असतात ती घेतलंय. तांदूळ आपले वापरातलेच घेतले. मी काय गावचे सुरे बिरे कोणते रेशनचे तर नाहीच, मला मिळत नाही आता. पहिले मिळायचे, बाजूवाली द्यायची, आता नाही मिळत, मग तेच वापरलंय मी. तुम्ही बघितलं असाल भाजणीच्या व्हिडिओमध्ये. आणि लाईव्हला आमच्या व्हिडिओ येतात आणि शिवाय आमच्या परब किचनवर पण व्हिडिओ असतात, ते पण जाऊन तुम्ही बघा. वाण सामाची लिस्ट आम्ही 2-3 वर्ष आधी ना भार्गव जन्मूच्या आधी आम्ही केलेली आहे. तो व्हिडिओ तुमका हवा होता तो पण 10 मिनिटं झाली. आता हा 15 वरून 25 वर आलो. आता आपण उघडून बघूया. आता ही कशी डायरेक्ट नाही, त्यामुळे ही काय खरगाची नाही, तरी पण आता घेताय मी. आज आपण बघतोय बिना ओव्हनची घरच्या घरी नान कटाई. मस्त रंग येलो आणि साईज बघा थोडी डबल झाली की ताट भरपूर तापला. ही बघा, ही आता थोडीशी नरम लागतली, कारण अजून 5 मिनिटं आहात म्हणा. पण ही तुम्ही आम्ही सांगितलं ना, तुम्ही अप्पे पात्रात करू नको, अशी करा, बिंदास होतली. तवो ठेवा खाली, कुठलो खराब तवो ठेवलास तरी चालत, त्याच्यावर ताट ठेवा, त्याच्यात बटर पेपर घातलास तरी चालत. आणि मग ही अशी नानकटा आता थोडी नरमत आणि गरमत अजून ते का 5 मिनिटं बरोबर 15 किंवा 20 मिनिटात ही नानकटा आपली बेक होतात. आता परत आपला ताट ठेवू कया. मरणाचा तापला आता ताट. पकड कया, हे घ्या. हा पकड. नाही दे पाय, म्हणून मी घेतलेला. कारण बिस्किटात धक्को लागलो तर ती अजून नरमत ना, तुटतली खुसखुशीत. आता आपण ते अप्पे पात्र उचलूनच ठेवूया बाजूला. आता आपण ही जी तव्यावर करतोय ना तीच दाखवूया. म्हणजे कसं तुम्ही पण आता ती ह्याच्यातच बनवा, तव्यावरची जी आहे ना त्याच्यातच. तुमचं अप्पे पात्र वापरण्यातलं असेल तर ती जास्त फ्रीट करू नका आणि ती ठेवा, होतील तशी. बघू, प्रयत्न करून करून मी तुमका अप्पे पात्रात दाखवतले. शेअरकर लिहिते थँक्यू, रुपल लिहिते हाय. जर आता कोणी आला असाल तर आता तुम्हाला सांगतो, आज आपण बनवतो आहे नान कटाई, ती पण घरच्या घरी ओव्हन शिवाय, चपातीच्या तव्यावर. हे टॅगलाईन चांगलं आहे आपलं. चपातीच्या तव्यावरचे ते रेसिपी आहे ना, काय कुठली सांगा, मालपोहा. ती हिट गेली, खरोखरची हिट गेली. म्हणजे असे मालपोहे आपण नेहमी बनवतो, जसे आपण तेलात तळून बनवतो ना तसे, पण चपातीच्या तव्यावर खूप कमी जण बनवतात. त्याच्यानंतर तुमची ती रेसिपी आहे ना बुर्जी, सोयाबीनची बुर्जी, ती रेसिपी सुद्धा खरंच म्हणजे मनापासून, म्हणजे बोलतात ना, ती रेसिपी बनवलेली होती. अशा आमच्या रेसिपी तशा सगळ्याच मनापासून आणि खूप छान बनवलेल्या असतात. पण त्याला कधी चांगला प्रतिसाद दिला सोयाबीनच्या बुर्जीला. ती अजूनही हिट रेसिपी आहे. जसं आपली मध्ये एक ना पुरणपोळी होती खूप वर्षापूर्वी, म्हणजे मला वाटतं आमचं पुरणपोळीनेच आणि चपातीने पल्ला गाठलेला चांगला, त्याला चांगला प्रतिसाद दिलेला. सकाळी उठून केल्या जातात चपात्या घाई गडबडीत. आता आपले डीमार्टची लिस्ट झाली. आता मी ऑनलाईन सांगते, मी सध्या ऑनलाईन मध्ये. माझं कसं होतं माहितीये, भार्गवला घेऊन जा रे, एवढा आता ऑक्टोबरची जी थंडी, पाऊस गेला आणि जी हीट सुरू झाली आहे ना, त्याच्यामध्ये भले भले चक्कर येऊन पडतील. तर त्याला घ्या, परत ते सामान घ्या, मग ते म्हणजे लाईनीत उभं राहा, म्हणजे स्वतःहून ते सामान कलेक्ट करा, मग लाईनीत उभं राहा अर्धा पाऊण तास. त्याच्यानंतर ते बिलिंग करा, मग बिलिंग काउंटर मधून बाहेर या, मग तो रिक्षावाला असतो, त्याच्या रिक्षामध्ये ते सामान ओढून ताणून घाला रे, आणि त्याच्यानंतर ते घेऊन बिल्डिंगच्या खाली या, मग परत बिल्डिंग मध्ये लिफ्ट मध्ये टाका रे, परत घरी या रे, आणि परत ते सामान घरात टाका आणि मग परत ते लावा. एवढी सगळी झंझट मला नको असते. मला पर्सनली, तुमचं माहित नाही, वहिनी ही गोष्ट करतात, आम्ही दोघं वेगवेगळ्या गोष्टी करतो, म्हणून तुम्हाला शेअर करतो. तर मी काय करते, सरळ ऑनलाईन ऍप आहेत, मी नाव नाही घेणार कारण प्रमोशन नाहीये, म्हणून जर प्रमोशनचे पैसे मिळत असतील तर नक्की घेतलं असतं. तर हा
फ्रँकली सांगते. पैसा हा. बोलता है. आणि त्याच्यानंतर काय करते, मी त्या ॲपवर जाते. मला जी वस्तू पाहिजे असते, तसं मैदा मी जास्त दिवस भरून ठेवत नाही. मैदा आता मला अर्ध्या-अर्ध्या किलोचे मी पॅकेट घेते. कारण अर्धा-अर्धा किलो मला बरं पडतं. 1 किलोचं पॅकेट फोडा रे, परत ते स्टोअर करण्याचे डब्बे शोधा रे. त्याच्यापेक्षा हाफ केजी जरा महाग पडतं. 1 आणि किलो स्वस्त हिचं पडतं. हे पटलं मला, हा. कारण आणायचं ना तर प्रमाण आपल्याला जर घरी मापन असतात बघा. हां. मग अर्धा किलो, पाव किलो जर आणलं ना तर ते तुम्हाला बरं पडेल. आता Store पाव करायला. किलो जर तुम्हाला मैद्याचे नानकट करायचे असतील तर पाव किलोचं पाकिट असेल तर तुम्हाला ते मोजमाप करायची गरज नाही. तो कुठल्या वाटीत सेट होतो तो बघायचा आणि त्या वाटीने मग बिनधास्त तुम्ही बाकीचे सामानाचं साहित्य घेऊ शकता. आणि माझं अगोदर काय होतं व्हायचं माहितीये, डीमार्टला गेली की असं वाटायचं आता 4 महिने मी डीमार्टला जाणार नाही. ह्या हिशोबाने मी हे सामान भरून ठेवायची. लिस्टच्या बाहेर घेऊन यायचं. आणि नंतर काय होतं ज्या दिवसात तर आवडत त्या घ्यायचा. आणि असा बिल- होता हा. होता सगळ्यांच्या बाबतीत होता. काय नाही बिल- नवीन इला काय हा हां. नुसता वाहन सामानाबरोबर दुसरा पण असतो ना, आता पण येता मग सोबत. आणि नंतर मग दोघांनी एका ठिकाणी खाली कमेंट केले तर तुमची कमेंट बरोबर आहे. आता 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 त्याच्यानंतर 30 मिनिटं हां, झाली. झाली. मी आता गॅस चला बंद रेसिपीकडे करते. जाऊया. गॅस बंद करते. चलो. आता ती तशीच राहवा दे थोडी. तू काय तर बोल तुझा. मी हां. फक्त गॅस बंद करते असं सांगितलंय. नाही, नाही. ठीक आहे, ठीक आहे. हां. नाही रेसिपी इम्पॉर्टंट आहे. हा ते तर आता 10-15 मिनिटं होती तर म्हटलं काय 15 बोलूया? मिनिटं झाली बरोबर. 30 झाले ना. हां. 30 झाले. 30 झाली. 15 मिनिटं बरोबर. झाली. 12-15ला ठेवलेलं मी बरोबर हां. बघितलेलं. 30ला मी बरोबर एकाने गॅस लिहिले दोन्ही सिंदूर मम्मी संतूर मम्मी. तो संतूर साबणाची ऍड आहे ना म्हणून मी ती कमेंट वाचत बसली. हा आता संतूर हां. साबण तर मी तर वापरते रोज. संतूर मम्मी आहे की नाही आहे, आहे. खाली सांगा, लाईक करा, डबल टॅप. आता फक्त दिवाळीत मोती साबण भरलंय वाण सामान, तो सांगू तो रवलो. सोनियाली ते आज काय बनवताय बिना ओव्हनची नानकटाई, ती पण तव्यावरची. आता तुम्हाला चपातीच्या तव्यावर. चपातीच्या तव्यावरची. आता तुम्हाला टॅगलाईनच आमची बदलून टाकतो, चपातीच्या तव्यावरची नानकटाई. थँक्यू हां. थँक्यू. कोणीतरी लाईक डबल टॅप करून लाईक केलं. Like धन्यवाद केलं. धन्यवाद. उडाले उडाले हार्ट उडाले. हा असं तुम्ही डबल टॅप करून लाईक करू शकता. धन्यवाद धन्यवाद. सारिका लिहिते हाय. आता मी हे उतरवून घेते. पूर्णपणे थंड व्हायला पाहिजे ना आपलं तव्यावरून. मी आता बघा वाफ बघा. तुमच्या समोर हा खाली उतरवून घेते आणि पूर्ण थंड होते. बघा साईज तुमची आता बघा परफेक्ट साईज झालेली आहे. आपले गोळे एवढे केले होते. हा तर एकदम छोटा होता शेवटचा हा, राहिलेला. एकदम शेवटचा. कढई वगैरे हाताचं हे करून. ज्यांनी जे बघितलं असेल त्यांना हा, माहिती असेल की माहिती हा असेल. शेवटचा आणि भाग. बाकीचे बघा आपले मस्त फुललेले आहेत. आता ह्यांना आता लगेच हात लावायचा नाही. मी ओपन करून ठेवलाय. पूर्ण थंड होऊ दे. आता तुम्ही बोला आणि परत हार्ट लाईक द्या हे बघून पण. हा, आता तुम्हाला जसं आम्ही सांगितलेलं दिवाळीचा फराळ कोणताही फराळ XYZ तो पूर्ण थंड झाल्याशिवाय त्याला भरू हा. पण नाही आणि हातही लावू नये. नाहीतर त्याचा काल पण आम्ही चकलीची रेसिपी पूर्ण थंड व्हायला साईडला ठेवली. मागे शंकरपाळ्याला एक ताई बोलत होते त्या हा. खुसखुशीत झाल्या की नाही झाल्या, पण ती थंडच लवकर होत नव्हती. कारण तव्यातून काढल्या काढल्या बराच मिनिटं पदार्थ गरम असतो. तो आतल्या आत शिजत असतो आणि त्याचा तो खुसखुशीतपणा तयार होत असतो. त्याच्यात जर तुम्ही केलं तर तो तुम्हाला पाहिजे तसा खुसखुशीतपणा मिळणार नाही. म्हणून तुम्ही कोणताही दिवाळीचा पदार्थ करत असाल तर त्याला पूर्ण थंड होऊ द्या. हे बघा आता हा. आमची नानकटाई आहे, चपातीच्या तव्यावरची नानकटाई. हे बघा तवा अजून गरम आहे. हा, तर आजची रेसिपी आहे चपातीच्या तव्यावरची नानकटाई आणि आम्ही आज दुसऱ्यांदा लाईव्ह येणार आहोत. ती रेसिपी आहे आता अनारसे. त्याला हा, पण ते कसे ते तुम्ही त्याच्यासाठी तुम्हाला लाईव्ह यावं लागेल. आताच नाही सांगत. आता त्याला टॅगिंग मला द्यावी लागेल. चपातीच्या तव्यावरचं जसं नानकटाई दिली तशी. हा आता आपलं काय राहिलेलं किती मिनिटं लागतील याला? आता थंड व्हायला आता बघू बोलता बोलता किती लागतील ते, कारण अजून नाही थंड. प्रॉपर थंड व्हायला पाहिजे तरच तुम्हाला ते फोडून दाखवता येईल नानकट आम्हाला. आता मी मगाशी सांगत होते जसा विषय अर्धवट राहिला तर हा. असं आहे, त्यांची डीमार्टची शॉपिंग आणि माझी ऑनलाईन शॉपिंग. तर मला ऑनलाईन हा पर्याय आता माझे बऱ्यापैकी बोलतात ना वेस्ट ऑफ जे मी म्हणजे बोलतात ना गरज नसताना जी मी शॉपिंग करायची ती बऱ्यापैकी मी आता बऱ्यापैकी कमी केलेली कधीपासून आहे. त्यालाही सवय लागली. भार्गव पासून आणि कोरोनाच्या वेळेस घरातून ऑनलाईन शॉपिंग करायचं. हा, तेव्हापासून तेव्हापासून ती सवय बहुतेकांका लागली. हा. सरोजातच नाही बहुतेकांका ती सवय लागली. आणि मग मी असं करते त्याच्यामुळे माझं आता वस्तू फेकून द्यायचा प्रकार म्हणजे बोलतात ना एक्सपायरी डेट गेली, खराब झालं, टोके पडले, हे झालं, हे झालं, ते झालं, ते झालं, ते झालं. मग माझ्याकडे आता वस्तू असतात लिमिटेड. त्याच्यामुळे मी मागते लिस्ट पहिली की बाबा उद्या मला हे करायचं तर मला आदल्या दिवशी लिस्ट द्या. म्हणजे मी ऑनलाईन ती गोष्ट मागवते
आणि मग ती जेवढ्याच तेवढी मागवते, म्हणजे पाव किलो तर पाव किलोच, अर्धा किलो तर अर्धा किलो, आणि तेवढ्याच तेवढी ती संपवते. म्हणजे माझ्याकडे स्टोरिंगला मी जागाच ठेवत नाही. ही माझी स्ट्रॅटेजी आहे. तुमची काय ती खाली कमेंट करून सांगा. वहिनीची स्ट्रॅटेजी वहिनीने सांगितली, त्या त्यांच्यानुसार प्लॅनिंग करतात, मी माझ्यानुसार करते. आपापली प्लॅनिंग आपापल्यानुसार करायची. आणि तुम्ही दिवाळीची शॉपिंग वगैरे झाली असेल बऱ्यापैकी, कारण आता दिवाळीला राहिल्यात आपली नरक चतुर्दशी पासून आपली हे दिवाळी चालू होते. शनिवारी येईली दशी, धनत्रयोदशी. हा, काय काय जण धनत्रयोदशी पण करतात, पण आपण मालवणी. धनत्रयोदशीला घरामध्ये भांड किंवा झाडू घेऊन यायची असते. त्या दिवशी म्हणे पैसा कोणाला द्यायचा नाही. धनत्रयोदशीला आपण लक्ष्मी आणायची असते. आणि आपण लक्ष्मी पूजनाला काय घेऊन येतो, कुठली लक्ष्मी घेऊन येतो वहिनी सांगा? ती सुद्धा झाडूच आणायची असते. हा, आपली झाडू म्हणजे आपली घरातली हा. लक्ष्मी असते. म्हणून आपण झाडूला लक्ष, तो पण व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू. आमचे जे म्हणजे बोलतात ना 4 दिवसाचा जो व्हिडिओ, पोह्याची रेसिपी कशी होणार, ती लाईव्ह किंवा व्हिडिओ दोघांपैकी एक. त्याच्यासाठी तुम्ही आत्ताच परब किचन शेअर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कळेल की कधी व्हिडिओ येतात आणि काय. अजून कोणाला काही प्रश्न असेल तर बोलू शकता, कारण आता बऱ्यापैकी ती नानकटाई थंड होत आलेले. वहिनी बोलता बोलता त्याच्यावर जरा सजावट. डेकोरेशन करतायत. तुम्हाला दाखवते. झाली थंड तर मग तुम्ही दाखवू नाही शकता. थंड झालीत, नाही नाही अजिबात नाही थंड हे झालेली. बघा त्यांनी हे एवढ्या लवकर थंड होणारच नाही. हे बघा, मी जसं वरून वरून बदाम ठेवते, पण ते आत जातंय, म्हणजे अजून थंड झालेली नाही आहे. हे बघा. आणि पूनम लिहिते, तुम्ही एकत्र राहता का? नाही, आम्ही एकत्र राहत नाही, आम्ही राहायचो, आता नाही. आपल्या ह्याच्यावरचा पण थंड झालेला नाही. आता मी ह्याच्यात केलंय ना, ह्या बघा, पण इतपत थंड झाल्यावर ही बघा खुसखुशीत झालेली आहे. ह्याच्यावरचं मगाशी जे केलं ना, ओव्हन वरचं, ओव्हन नाही, अप्पे पात्रातलं. हे बघा, शब्द इथे तिथे. हा. आरती लिहिते, तुम्ही जवळ जवळ राहता का? हो, हो, समोरासमोर. समोराची बिल्डिंग. ती जमत असती तर बघा, ते गाणं आहे ना, मेरे सामने वाली खिडकी में एक चाल. बोला आता ते गाणं. आता दिवाळीचीच गाणी चांदचा तुकडा. आता संतूर मम्मी रहती है. म्हणजे आपलं मोडिफिकेशन करून तुम्ही गाणं बोलू शकता. आता जवळजवळ 1 तास झालेला आहे बघा. म्हणजे ही झटपट होत नाही. जे रेसिपी आपली नानकट नाही झटपट होत, तुम्हाला फेटावं लागतं, शिवाय ती बेक व्हायला वेळ लागतो. फक्त तुम्हाला ती कृती आहे, एकदा फेटून झालं की ती होतात लवकर. बघा, तव्यावरची नानकटाई तुमच्या समोर आहे, तशीच्या तशी झालेली आहेत. आणि फुगली पण आहे. मी फक्त हलकसं प्रेस केलेलं. गोळे मी एवढेच ठेवले होते, पण त्याची डबल साईज झाली आहे. हा शेवटचा गोळा आहे, जो मी हाताला आणि कढईला लागलेला तो घेतलेला. पण ही नानकट मस्त आपली फुगली आहेत. आणि त्यांना ठेवतेवेळी मी न क्रॅक जाता तरी सुद्धा, पण ती फुलून फुलून छान क्रॅक झालेली आहेत. हा जो कडेला आहे ना, तो बघा, आता मी हळूच उचलते त्याला, कारण खालून पण तुम्हाला दाखवायला पाहिजे बेक झाली की नंतर उचला नाही तर. हा, तो सोडत नाही थंड, हा. कारण भरपूर भरपूर ताट सुद्धा आणि नानकट सुद्धा भरपूर गरम आहे. तर आता आपण काय करूया, ही खुसखुशीत झालेली नानकटा तुम्ही पुढच्या लाईव्हला बघणार काय, की आता आपण निरोप घेऊया. हा, तेच करूया. आता आपण जेव्हा 4 वाजता लाईव्हला येणार आहोत ना, तेव्हा आम्ही ही नानकटा भरपूर थंड होतील, तेव्हा आम्ही तुम्हाला तो 2 तुकडे करून आणि खुसखुशीतपणा दाखवू. आता रेसिपी आवडली असेल तर थांबा, तरी पण मी एखाद दुसरी हे करते. नाही नाही, खुसखुशीत होणारच नाही ती. नाही, कारण त्याला खूप पूर्ण थंड व्हायला द्यायची गरज आहे. त्याच्यामुळे सॉरी. म्हणून मी सांगते तुम्हाला, आता तुम्ही त्यासाठी जर खुसखुशीत नानकडं बघायचे तर 4 वाजताच्या लाईव्हला आता जेवढे आहेत त्यांनी या. आणि आमची ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईव्हला आल्यापासून मनापासून धन्यवाद. चला, आता आपण एंड करूया. आणि 4 वाजता नक्की परत भेटूया नवीन रेसिपी सोबत. चला, अशा प्रकारे आपली ही जी तव्यावरची आता इम्प्रूव्हमेंट केली चपातीच्या तव्यावर, जी आपण घरच्या घरी केली ओव्हन शिवाय, ती तुम्हाला कशी वाटली? ती तुम्हाला 4 वाजता जेव्हा आम्ही लाईव्हला येऊ तेव्हा ही जशीच्या तसं प्लेट आहे ना, तशीच ठेवतो आणि तुमच्या समोर दाखवतो. ही तुम्हाला एकदा दाखवतो प्लेट कशी आहे. हे बघा, ही अशीच ठेवणार. आता अजिबात ती हलत नाहीये. हे बघा, अजिबात हलत नाहीये. त्याला पूर्ण थंड व्हायला पूर्ण थंड व्हायला द्यायचं, 20-25 मिनिटं. आतून पण ती गरम आहे आणि ही डिश सुद्धा अजून गरम आहे, पण ती फुलली आहे. तर अशा प्रकारे आता आपण लाईव्हला एंड करूया. आणि जो आपला दुसरा लाईव्ह आहे तो 4 वाजता, त्याच्यासाठी तुम्ही नक्की या. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत अनारसे. आणि आता आम्ही करतो ताई आराम करा. हो, खरंच आराम करतो. धन्यवाद. आणि चला, अशा प्रकारे बाय.